नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. समस्त वीक्षकांक विनंती, कोविडाचे नियम पाळात, मास्क सॅनिटायझर नियमित वापरा, सामाजिक अंतर पाळात. आत पळया आयचे मुख्य खबरो. विधान परिषद सदस्य शांताराम सिद्दी हेमी केले आयुष सेवाग्राम नामफलकाचे अनावरण. मेमोरियल ट्रस्टामार्फत आशा कार्यकर्त्यांक संक्रांती किट वाटप. राज्याच्या अरण्य अतिक्रमणदाराक वसतिगृहाक आर्थिक मदतीक सरकाराल्या आदेशाचो गोंधळ. मुंडगोडच्या मळगी श्री मारुती देवळाच्या बांधकामाक मंत्री हेब्बार हेमी भूमिपूजन करून दिली चालना. टिप्पर चालकाले नियंत्रण चुकून लायटी खांब्याक धडक. रुग्णवाहिका आणि कंटेनरचो भीषण अपघात, रुग्णवाहिका संपूर्ण मोडतोड. दुचाकी वाहन चोरील्या आंतरराज्य चोराक अटक, कुमटा पोलिसांनी कारवाई. आतपळ्या सविस्तर खबरो. विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्दी हेमी उत्तर कन्नड जिल्ह्याच्या यल्लापूर तालुक्याच्या कंपली ग्रामपंचायत व्याप्तीच्या केसरेहळ्ळी ग्रामात कर्नाटक सरकार आयुष खाते बेंगळूर आणि जिल्हा प्रशासन तसेच जिल्हा पंचायत उत्तर कन्नड जिल्हा आयुष अधिकारी कार्यालय कारवार हेमगेले 2021-2022 सालाचे TSP योजनेत आयुष सेवाग्राम कार्यक्रमाचे अनुष्ठान सरकारी आयुर्वेद चिकित्सालय उमचगी यल्लापूर आयुष सेवाग्राम केरेवसळी हे जे उद्घाटन कार्यक्रमात हजर राहून नामफलकाचे अनावरण करून कार्यक्रमा उद्देशून ते मी उलयताले. आयुर्वेद हे एक फक्त औषध म्हणून समजून घेवचपेक्षा जीवन पद्धती म्हणून समजून घेतल्यार आरोग्यवंत जीवन जगू शकतले असे ते म्हणले. या वेळार कंपली हासणगी ग्रामपंचायत अध्यक्ष, अरण्य समिती अध्यक्ष श्री सुरेश सिद्दी, पंचायत अधिकारी, समाज कल्याण अधिकारी, आयुष आरोग्य कार्यकर्ते, स्थानिक प्रमुख, अंगणवाडी कार्यकर्ते आणि इतर प्रमुख हजर आशिले. रुग्णवाहिका आणि कंटेनर ट्रक हांचे भितर अपघात. भटकळ. रुग्णवाहिका आणि कंटेनर ट्रक हांचे भितर भटकळच्या जॉली क्रॉसा लागीं जाल्ल्या अपघातात रुग्णवाहिका पूर्णपणे खराब जाली. हृदयविकाराचो झटको येयल्या व्यक्तीक रुग्णवाहिकेन मणिपाल हॉस्पिटलात व्हरत आसतना हो अपघात घडलो. मुखार आशिल्ल्या कार चालकान सिग्नलाचेर अचानक ब्रेक मारिल्ल्यान फाटी आशिल्ल्या ट्रक चालकान बीन ब्रेक मारलो. मात्र ट्रकाच्या फाटल्यान आशिल्ल्या रुग्णवाहिका चालक गाडी सांबाळू शकलो ना आणि तेमी ट्रकाक धडक दिली. या अपघातात रुग्णवाहिकेतले सगळे व्यक्ती सुखरूप आसात. या अपघाता लागून राष्ट्रीय महामार्गार वाहतूक कोंडी जाली. हे प्रकरण भटकळ पोलीस ठाण्यात नोंद जाला. ಒಂದು ನಿಮಿಷ ಹಂಗೆ ಇರಿ. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिवसांत तुमगे दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. राज्याच्या अरण्य अतिक्रमणदाराक वसतिगृहाक आर्थिक मदतीक सरकाराल्या आदेशाचो गोंधळ. शिरसी. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अतिक्रमणदारालो जमीन सक्रम करचो संघर्ष दिसा वाढत असतानाच अरण्य भूमीत वास्तविकतेन आशिल्ल्या घराक आर्थिक मदत दिवच्या दृष्टीन राज्य सरकाराल्या विविध संबंधित खात्याच्या अस्पष्ट आदेशान गोंधळ निर्माण झाला असे अरण्य भूमी हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमी सांगले. तेमी सरकाराल्या या आदेशाचे खंडन करून उलयताले. केंद्र सरकारान अरण्य भूमीत वास्तविकच्या कुटुंबाक आर्थिक मदत दिवूक स्पष्ट आदेश दिला, तरी जिल्हा पंचायत मुख्य अधिकारी आदेश दिता की तेमकां आर्थिक मदत दिवची जाल्यार हक्कपत्र उरूं जाय म्हूण. अरण्य खातें म्हणटा अतिक्रमणदाराक आर्थिक मदत दिवूं जायना, तेका निर्बंध आसा. जरी तेमकां तशी सरकारी मदत दिल्यार कायदेशीर तेमचे विरुद्ध क्रम घेतले म्हूण ग्रामपंचायत PDOक आदेश दिता. सर्वोच्च न्यायालयान 7 जूनाक आदेशात म्हटला की खिंच्या परिस्थितीत अरण्य अतिक्रमणदाराक वसती योजनेमार्फत सहाय करूं जायना, तेमकां राज्यीकरण घेवूं जायना अशा आदेशान
अतिक्रमणदाराले कुटुंब संकटात पडला म्हण रवींद्र नाईक हेमी सभाध्यक्ष मान्य श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमका विनंती अर्ज केला की सरकाराला या आदेशाचो गोंधळ झाला खिंचो एक स्पष्ट योग्य आदेश दिवचो आणि अतिक्रमणदाराक न्याय दिवचो म्हण विनंती केला म्हण तेमी प्रसार माध्यमाक कळयला. मुंडगोडच्या मळगी श्री मारुती देवळाच्या बांधकामाक मंत्री हेब्बार हेमी भूमिपूजन करून दिली चालना. मुंडगोड उत्तर कन्नड जिल्ह्याच्या मुंडगोड तालुक्याच्या मळगी ग्रामपंचायत व्याप्तीच्या कुल्लुहक्कल ग्रामाच्या श्री मारुती देवळाच्या बांधकाम कामगारीक मान्य कार्मिक खात्याचे मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी भूमिपूजा करून उद्घाटन केले आणि कार्यक्रमा उद्देशून उलयले. या वेळार वायव्य परिवहन मंडळाचे अध्यक्ष श्री व्ही.एस. पाटील, जिल्हा पंचायत माजी सदस्य श्री एल.टी. पाटील तसेच मळगी ग्रामस्थ देवस्थानाचे कार्यकारी मंडळाचे पदाधिकारी सदस्य आणि इतर ग्रामस्थ हजर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. चालकाले गाडयेवेले नियंत्रण चुकिल्यान रस्त्या बाजून आशिल्ल्या लाठी खांब्याक धडक. येल्लापूर शहराच्या नायकानकेरे या वाठारात राष्ट्रीय महामार्ग 63 टिप्पर चालकाले गाडयेवेले नियंत्रण चुकिल्यान रस्त्या बाजून आशिल्ल्या लाठी खांब्याक धडक दिली. हे टिप्पर सरकी भरिल्ली आशिल्ली आणि येल्लापूरच्यान अंकोला वचूला गेली तेन्ना ही घटना घडली. टिप्परच्या मुखाल भागाचे खूप नुकसान झाले तरी चालक आणि क्लिनर सुखरूप आसात. तरी प्राणहानी जालना ही आनंदाची बाब. तरी घटनास्थळार पोलीस आणि हेस्कॉम अधिकारी हजर जाऊन पहिले विद्युत संपर्क तोडलो. तरी ही घटना येल्लापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली असा. दुचाकी वाहन चोरच्या अंतराय चोराक अटक कुमटा पोलिसांनी कारवाई. कुमटा उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कुमटा रेल्वे स्टेशनार आपले दुचाकी वाहन पार्किंग करून दवरले कडेन चोरे गेले म्हण कुमटा बेटकुळी निवासी श्री महेश गवडी हेमी कुमटा पोलीस ठाण्यार तक्रार दाखल केली. या तक्रारीची दखल घेऊन जिल्हा पोलीस वरिष्ठाधिकारी डॉक्टर सुमन पेन्नेकर हेमगेल्या मार्गदर्शनान कुमटा पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी तपास करून चोरे गेल्ले बायका सकट 2 जाणां ताब्यात घेतला. ताब्यात घेयिल्ले आरोपी मोहम्मद सलमान 20 वर्सां आणि मोहम्मद सराफत 20 वर्सां हे दोघी सुरतकल मंगळूर निवासी असून आरोपीकडच्यान चोरे गेल्ले कुमटा होन्नावर आणि मंगळूरचे 4 दुचाकी वाहन जप्त केला. चोरे गेल्ल्या दुचाकीची किंमत 1,55,000 आसा अशें कळला आणि चोरेचे हे वाहन खरेदी केल्ले असिफ अब्दुल शेख आणि अनवर बाशा शेख हेमका दोगांक न्यायालयात हजर केला. या प्रकरणाचा तपास लायिल्ल्या सगळ्या पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्याक पोलीस वरिष्ठान प्रशंसा करून बक्षिसाची घोषणा केला. मेमोरियल ट्रस्ट मार्फत आशा कार्यकर्त्यांक संक्रांती किट वाटप. जोईडा आरोग्य आणि कुटुंब कल्याण खात्यामार्फत काम करच्या आशा कार्यकर्त्यांक कोरोना काळात केलं काम कौतुकास्पद असा. हेची दखल घेऊन VR मेमोरियल ट्रस्टामार्फत तेमकां संक्रांती किट वाटले. जगलपेठ हिंगा प्राथमिक आरोग्य केंद्रात आयोजित केलेल्या कार्यक्रमात हे किट वाटले. ह्या वेळार आशा कार्यकर्ता ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.